गुड मॉर्निंग एज्युकेटर मीडियामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मग तर आज आपण काय करणार आहोत, आज इकॉनॉमिक्सची जी काय आपली लेक्चर सिरीज सुरू आहे, इकॉनॉमिक्सच्या लेक्चरमधलं राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप आपला हा चॅप्टर चालू आहे. तर त्या चॅप्टरमधला आपला लेक्चर नंबर 11 आज बघायचं आहे. याच्या आधी आपण लेक्चर 10 बघितले, तर लेक्चर नंबर 11 ज्याच्यात आपण बघणार आहोत, म्हणजे जो काय मागचा पार्ट राहिला तो आपण नवीन पॉईंट घेऊन सुरू करणार आहोत. आज आपला एज्युकेटर मीडिया आपलं चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये लेक्चर कसं वाटलं त्या अजून सांगा आणि शेअर पण करा. मग आपलं एज्युकेटर मीडिया चॅनलवर अनेक इकॉनॉमिकची लेक्चर सिरीज आपण पाहतो. महाराष्ट्र ज्योग्राफी आहे, हिस्ट्रीची चालू आहे, महाराष्ट्र हिस्ट्रीची लेक्चर सिरीज, करंट अफेअरची चालू आहे, तर तुम्ही पाहून घ्या. अजून इतर सब्जेक्टची सुद्धा लेक्चर सिरीज सुरू होणार आहेत, त्यामुळे आपण हे लेक्चर बघून घ्या आणि तुम्हाला याचा फायदा आवर्जून येईल, ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामला आवर्जून होईल. तर बघा, मी शैलेश जाधव ही लेक्चर सिरीज घेत आहे आणि राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप हे आपले लेक्चर आहे, लेक्चर नंबर 11 आज आपलं पाहिजे. बघा, आता काही जणांचा मेसेज आला होता की सी सॅट किंवा मॅथ्सचं लेक्चरचं कसं आहे, तर आपण सी सॅट किंवा मॅथ्सचं जे लेक्चर आहे ते लेक्चर सुरू करणार आहोत. पण आपलं लेक्चर जे आहे ते मी सी सॅट वगैरे घेऊ शकतो, पण मॅथ्स थोडं प्रॉब्लेम आहे, कारण का मॅथ्सचा सब्जेक्ट घेण्यासाठी तो प्रॉपर त्या सब्जेक्टचा शिक्षक असणं गरजेचं आहे किंवा टीचर एज्युकेटर त्या पद्धतीचं असणं गरजेचं आहे. तर तो आपले आपल्याकडे एक मॅडम आहेत, त्या तो कवर करून घेतील, त्यामुळे आपण काय करू ते त्यावेळेस सुरू करणार आहेत, त्यावेळेस त्यांचे आपण चर्चा करून त्याचं डिसिजन घेऊन मग आपण ते सुद्धा लेक्चर आपण सुरुवात करणार आहोत. कारण का त्या सब्जेक्टचं स्पेशलिस्ट असणं गरजेचं आहे, इतर सब्जेक्ट वेगळं, पण मॅथ्सचा जो सब्जेक्ट आहे त्याचं सब्जेक्ट म्हणजे तशा व्यक्तीकडूनच आपण शिकवून घेणं गरजेचं आहे. कारण का बेसिक काही कन्सेप्ट जे आहेत त्या माहीत होतील. सी सॅट वगैरे मी घेऊ शकतो, सी सॅटचं आपण ते कव्हर करून घेऊ. तर मग आपण बघा आता आणि इकॉनॉमिक्सचा लेक्चर बघू. मॅथ्सचा आणि सी सॅट सुद्धा आपण एकदम लवकर लवकर सुरू करण्याचा प्रयत्न करू. बघा, आपण जे आहे ते राष्ट्रीय उत्पन्नाचे मोजमाप आहे, जो आपण मागच्या लेक्चरमध्ये GDP आणि NDP बघितला होता, GDP आणि NDP बघितला होता. तर मग GDP आणि NDP मधला जो काय फरक आहे तो आपण मागच्या लेक्चरमध्ये समजून घेतला होता, GDP काय आणि NDP काय. तर आता आपला त्याच्या पुढचा पार्ट समजून घ्यायचा आहे. बघा, त्याच्या पुढचा पार्ट समजून घ्यायचा. आता बघा, मागच्या लेक्चरमध्ये आपण GDP मार्केट प्राइसला मोजलं, GDP पाहिला होता आणि NDP पण पाहिला होता. काय तो मार्केट प्राइसला मोजलं, NDP पण पाहिला होता. आता GDP आणि NDP थोडक्यात तुम्हाला फास्टमध्ये सांगतो, म्हणजे मागचं लगेच आपल्याला माहीत थोडंफार आयडिया आली की आपल्याला पुढचं सोपं होते, समजायला लगेच सोपं. आपण GDP मध्ये बघा काय बघितलं होतं की GDP मध्ये स्थूल मूल्यवर्धनची बाजार भावामधले जे काय स्थूल मूल्यवर्धन आहे अशी बेरीज करायची, त्या बेरजीला आपण GDP असं म्हणत होतो, म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन असं म्हणत होतो. म्हणजे जे काही एका वर्षामध्ये जे काही देशांतर्गत आर्थिक क्षेत्रामध्ये एका वर्षामध्ये जे काही सर्व उत्पादक संस्था त्या त्यांनी जे काही बाजारभावामधील स्थूल मूल्यवर्धनाच्या काय बेरजीला आपण स्थूल देशांतर्गत उत्पाद किंवा GDP असं म्हणत होतो. आणि निव्वळ देशांतर्गत उत्पादमध्ये आपण बघितलं होतं, सेम तसं देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रात सर्व उत्पादन संस्थाने एका वर्षात पण इथं काय सांगितलं की बाजारभावामधील निव्वळ स्थूल मूल्यवर्धित निव्वळ मूल्यवर्धितांच्या बेरजीला आपण NDP असं म्हणत होतो. GDP आणि NDP मध्ये फरक एवढा की GDP मध्ये आपण घसारा वजा करत नाही, NDP मध्ये आपण घसारा वजा करतो. आणि GDP ला नाव होतं आपलं अजून एक नाव होतं, सकल घरेलू उत्पाद असं आपण नाव दिलं होतं. एवढं आपण बघितलं होतं. आता आपला नवीन पॉइंट बघायचा आहे, स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे. आतापर्यंत आपण स्थूल देशांतर्गत उत्पाद जे आहे ते मार्केट प्राइसला मोजलं होतं, म्हणजे बाजार भावाला मोजलं होतं. आता जे आहे ते घटक किमतीनं मोज बघायचं आपला, म्हणजे फॅक्टर कॉस्टला आपण मोजायचं. लक्षात आलं, म्हणजे काय आधीच जे आपण GDP काढला तो बाजार भावाला मोजला काढला, आधीचा जो NDP काढला तो आपण बाजार भावाला मोजला काढला, म्हणजे मार्केट प्राइसला मोजलेला आपण GDP NDP काढला. आता जो GDP NDP बघायचा आपला तो काय फॅक्टर कॉस्ट म्हणजे घटक किमतीला मोजला GDP NDP आपला बघायचा आहे. तर बघा, स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतीनं मोजल्या तो बघायचा आपला. तर बघा, ह्याच्यामध्ये देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रातील सर्व उत्पादन संस्थांच्या एका वर्षातील घटक किमतीनं मोजलेल्या स्थूल मूल्यवर्धितांच्या बेरजीला स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतीनं मोजले असं म्हटलं होतं. म्हणजे आता एक तर तुमची एक गोष्ट लक्षात आली
जीडीपी आणि एनडीपीचं आपण देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रात नसतं, हे आता कायम बघत ठेवायचं. फक्त आता विषय आपलं बघायचं काय की तिथं बाजारभावाला मोजलं तर घटक किमतीला मोजायचं. आता घटक किमती बाजारभावाला मोजलं तुम्ही बघितलं तर घटक किमतीला नेमकं कसं बघायचं बघा. देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रात सर्व उत्पादन संस्थांचं एका वर्षातील, बरोबर, एका वर्षातील घटक किमतींना मोजलेल्या, तिथं बाजारभावाला मोजलं होतं, इथं घटक किमतींना मोजलेल्या स्थूल मूल्यवर्धितांच्या बेरजेला. घटक किमती बघितलं तुम्ही, मला घटक किंमत मध्ये काय सांगितलं, मग ज्या काय घटक किंमत आहे त्या घटक किमतींच्या किमतींना मोजलेल्या स्थूल मूल्यवर्धितांच्या, इथं पण स्थूल मूल्यवर्धितच आहे, मग स्थूल मूल्यवर्धितांच्या बेरजेला स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतीनं मोजले असं म्हटलं जातं. म्हणजे घटक किंमत जी आहे आणि बाजारभाव या दोन्हीच्या गोष्टी आपण मला मागच्या लेक्चरमध्ये आपण एकदम व्यवस्थित म्हणजे तुम्हाला समजावून सांगितलं की घटक किंमत कशाला म्हणायचं आणि बाजारभाव कशाला म्हणायचं, हे तुम्हाला क्लिअर करून सांगितलं तुम्ही की घटक किंमत काय आणि बाजारभाव काय. घटक किंमत तुम्हाला ॲक्च्युली कळाली होती की आपण कसं करतो की जे काय घटकाच्या आपण एखादा घटक जर म्हणजे घटकाच्या बदल्यात जो काय परतावा मिळतो त्याला आपण घटक किंमत असं म्हणत होतो. मग जी काय ते घटक किंमत आहे तर ते मग त्या घटक किमती जे घटक किमती आहेत त्या घटक किमतींना मोजलेल्या स्थूल मूल्यवर्धितांच्या बेरजेला. मग त्या घटक किमती आहेत ना त्या किमतींना मोजलेली जी काय स्थूल मूल्यवर्धित आहे, घटक किमतीनं मोजलेली जी काय स्थूल मूल्यवर्धित आहे तर त्या स्थूल मूल्यवर्धितांच्या बेरजेला स्थूल देशांतर्गत उत्पाद म्हणजे घटक किमतीनं मोजले उत्पाद असं म्हटलं जातं. म्हणजे इथला जो जी डी पी आहे तो फॅक्टर कॉस्टला काढलेला आहे आणि आधीचा जो जी डी पी होता मार्केट प्राईजला काढलेला जी डी पी म्हणजे आपण बाजारभावाला मोजलेलं स्थूल मूल्यवर्धित काढतो. स्थूल मूल्यवर्धित काढायचं सगळ्यांना कळालं असेल ना तर मग हे लगेच समजते. स्थूल मूल्यवर्धित काढायचं जे मूल्यवर्धित काढायचं आपण शिकलेलो आहे ते मागचं लेक्चर बघा. कारण की आपण बघितलं होतं की मध्यवर्ती वस्तू मध्यवर्ती वस्तूचा खर्च आहे आणि प्रधान मूल्य आहे त्यातून दोघांचं जर मायनस केलं म्हणजे प्रधान मूल्यामधून मध्यवर्ती खर्च वजा केलं की आपलं मूल्यवर्ती येतं तेच आपलं स्थूल मूल्यवर्धित असतं, तेच आपलं स्थूल मूल्यवर्धित असतं आणि त्यातून आपण घसारा वजा करत नाही, बरोबर. मग तेच स्थूल मूल्यवर्धित आहे. मग अशाच पद्धतीने घटक किमतीनं मोजलेलं सुद्धा स्थूल मूल्यवर्धित काढायचं. घटक किमतीनं मोजलेलं जे काय स्थूल मूल्यवर्धित आहे ते पण आपण काढायचं. मग ते काढलं आपण स्थूल मूल्यवर्धित घटक किमतीनं मोजलेलं स्थूल मूल्यवर्धित काढायचं आणि त्या स्थूल मूल्यवर्धितांच्या मग बेजेस आपण काय म्हणतो देशांतर्गत उत्पाद घटक किमतीनं मोजलेलं असं म्हणतो. म्हणजे हा पण जी डी पी घटक किमतीनं मोजलेला, फॅक्टर कॉस्ट जो आहे तो घटक किमतीनं मोजलेला फॅक्टर कॉस्ट आपण काढला. म्हणजे फॅक्टर कॉस्ट जो आहे तो जी डी पी जो आहे तो फॅक्टर कॉस्टला मोजलेला जी डी पी काढला म्हणजे घटक किमतीनं मोजलेला जी डी पी काढला. मग आता हा जी डी पी फॅक्टर कॉस्टला मोजलेला काढला आपण. मग त्याला बघा स्थूल देशांतर्गत उत्पाद बरोबर काय सांगितलं. मग स्थूल देशांतर्गत उत्पाद हा जो जी डी पी आहे स्थूल देशांतर्गत उत्पाद, स्थूल देशांतर्गत उत्पाद वजा अप्रत्यक्ष कर प्लस अनुदान. पण हा जो घटक किमतीनं मोजला जो काय जी डी पी आहे, घटक किमतीला मोजला जी डी पी आहे ह्याच्यामधून आपण काय केलं बघा, जे काय स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे आपलं जे काय स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे मार्केट प्राईजचं, म्हणजे हा काढताना स्थूल देशांतर्गत उत्पाद जे आहे स्थूल देशांतर्गत उत्पाद बरोबर स्थूल देशांतर्गत उत्पाद जे आहे ते मार्केट प्राईजचं त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर वजा करायचा अनुदान मिळायचं. म्हणजे आपलं काय होतं स्थूल देशांतर्गत उत्पाद असं मिळतं. याच्यावर तुम्हाला कळलं म्हणजे स्थूल देश फॅक्टर कॉस्ट जर काढायचं असेल तर जे बाजारभावाला मधलं जे काय स्थूल मूल्यवर्धित आहे स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे बाजारभावाला मधलं जे काय स्थूल देशांतर्गत उत्पाद आपण पहिलं काढलं होतं म्हणजे बाजारभावाला मधला जो काय जी डी पी बाजारभावाला मधला जो काय जी डी पी त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस करायची आणि त्यामध्ये अनुदान मिसळायचे. मग आपल्याला काय मिळतं तर फॅक्टर कॉस्टला मिळणार जी डी पी मिळतो, म्हणजे फॅक्टर कॉस्ट घटक किमतीला मधला जी डी पी आपला प्राप्त होतो. दोन कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाले की पहिली देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रात सर्व उत्पादन संस्था आहेत अशा एका वर्षातील घटक किमतीनं जे काय मोजलेलं स्थूल देशांतर मूल्यवर्धनाच्या बेरजेला स्थूल देशांतर उत्पाद घटक किमतीनं मोजलेलं असं आपण म्हणतो. म्हणजे हे जे काय डेफिनेशन आहे तुम्हाला डेफिनेशन ऍक्च्युली क्लिअर झाले असेल की देशाचं जे काय आर्थिक प्रक्षेत्र आहे त्यातील जे काय सर्व उत्पादन संस्था आहेत त्यांच्या एका वर्षातील घटक किमतीनं मोजलेलं जे काय स्थूल मूल्यवर्धित आहे त्याला त्यांच्या बेरजेला आपण स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मोजलेलं म्हणजे फॅक्टर कॉस्टला काढला हा जी डी पी असं म्हणतो.
मग अजून त्यांनी फॉर्म्युला सांगितलं जी डी पी काढायचा कसं होता, स्थूल देशांतर उत्पाद म्हणजे घटक किमतीनं मोडलेलं जी डी पी जर काढायचं असेल तर स्थूल देशांतर उत्पाद जो आहे बाजारभावाला मोजलेलं जे काही स्थूल देशांतर उत्पाद आहे, बाजारभावाला मोजलेलं स्थूल देशांतर्गत जे उत्पाद आहे, बाजारभावाला मोजलेलं स्थूल देशांतर्गत जे उत्पाद आहे, लक्षात राहू द्या मार्केट प्राईजला इथं सांगितलंय, जे बाजारभावाला मोजलेलं स्थूल देशांतर्गत उत्पाद म्हणजे जो काही जी डी पी आहे बाजारभावाला मोजलेला त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर वजा केले आणि त्यात जर अनुदान मिसळलं तरी सुद्धा आपला स्थूल देशांतर्गत उत्पाद फॅक्टर कॉस्ट म्हणजे घटक किमती मोजलेला जी डी पी आपला प्राप्त होतो. मग आता तुम्हाला एक गोष्ट कळली असेल की स्थूल देशांतर्गत उत्पाद जे येतो हा जी डी पी घटक किमती जी डी पी काढायचं म्हणल्यानंतर घटक किमतीने मोजलेलं स्थूल मूल्यवर्धनाची बेरीज हा एक पॉईंट झाला. आणि दुसरी गोष्ट मग स्थूल देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मोजला असं जर काढायचं असेल म्हणजे जी डी पी जो येतो फॅक्टर कॉस्टला असणारा जी डी पी जो काढायचा आहे तर तो कसा काढायचा, तर जो काही बाजारभावाला मोजलेला जी डी पी आहे मार्केट मार्केट प्राईजचा जो काही जी डी पी आहे त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस करायचे आणि त्यामध्ये अनुदान ॲड करायचं, मग तो सुद्धा त्यावेळेस सुद्धा आपलं काय मिळतं स्थूल देशांतर्गत उत्पाद फॅक्टर कॉस्टला मिळणार आहे. स्थूल देशांतर्गत उत्पाद म्हणजे जी डी पी जो आहे तो फॅक्टर कॉस्टला मोजलेला जी डी पी आपल्याला मिळतो. म्हणजे ही तुम्हाला गोष्ट क्लिअर कळली असेल. त्याच्यानंतर आता पुढचं पॉईंट आहे ते बघा आपण, निव्वळ देशांतर्गत उत्पाद आहे ते घटक किमतीनं मोजले. जसं जी डी पी आपण बघितला तसंच आता जी डी पी जो आपण फॅक्टर कॉस्टला बघितला तसा एन डी पी आपण फॅक्टर कॉस्टला बघायचा. म्हणजे आपण आतापर्यंत काय काय गोष्टी बघितल्या, जी डी पी हा मार्केट प्राईसचा बघितला, एन डी पी हा मार्केट प्राईसचा बघितला, आणि जी डी पी हा आता आपण फॅक्टर कॉस्टचा बघितला, आता एन डी पी फॅक्टर कॉस्टचा बघायचा. बघा मग काय निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतींना मोजलेले, निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मोजलेले म्हणजे एन डी पी जो आहे तो घटक किमतीला मोजलेला, मार्केट प्राईस एन डी पी आहे तो फॅक्टर कॉस्टला काढायचा आपल्याला, फॅक्टर कॉस्टचा एन डी पी आपल्याला काढायचा, फॅक्टर कॉस्टला मोजला एन डी पी आपण काढणार आहोत. बघा देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रातील सर्व उत्पादन संस्थांच्या एका वर्षातील घटक किमतीनं मोजलेल्या निव्वळ मूल्यवर्धनाच्या बेरीजला निव्वळ देशांतर्गत घटक उत्पाद घटक किमतीनं मोजले असं म्हणतात. मग त्यांनी फॉर्म्युला सांगितलंय. आता हे डेफिनेशन तुम्हाला कळाली, सेम डेफिनेशन जशी मागची बघितली तशीच पद्धती आहे, फक्त घटक किमतीला बाजारभावाच्या ठिकाणी तर घटक किमतीनं मोजलेला एवढ्या. मग आता ह्या गोष्टी निव्वळ मूल्यवर्धित हे तुम्हाला रिपीट रिपीट सांगायची गरज नाही, निव्वळ मूल्यवर्धित कसं काढायचं हे तुम्ही दोन तीन वेळेस पाहिलेलं आहे. मग निव्वळ मूल्यवर्धित घटक किमतीनं मोजलेलं निव्वळ मूल्य, आता मूल्यवर्धितचा आपण स्थूल आणि निव्वळचा एकदम फरक बघितला होता बरोबर. मग आता बघा कसं सांगितले तर एका वर्षातील घटक किमतीनं मोजलेलं निव्वळ मूल्यवर्धितांच्या बेरेजीला आपण निव्वळ देशांतर्गत उत्पाद म्हणजे एन डी पी आहे तो फॅक्टर कॉस्टला काढलेला एन डी पी असं म्हणतो. आता निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मोजलेला निव्वळ देशांतर्गत उत्पाद किंवा एन डी पी तो कसा काढायचा, निव्वळ देशांतर्गत उत्पाद जे आहे ते म्हणजे एन डी पी आहे मार्केट प्राईजला मोजला जो काही एन डी पी आहे त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर वजा करायचे, अनुदान ॲड करायचं, त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस करून त्यात अनुदान ॲड करायचं, म्हणजे निव्वळ देशांतर्गत उत्पाद आपला प्राप्त होतो, निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मजला आपला प्राप्त होतो. म्हणजे एन डी पी आता तुम्हाला थोडक्यात कळालं असेल एन डी पी काय सांगायचं, एन डी पी म्हणजे जर त्यांना एन डी पी जो आहे तो जे आहे ते देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रामध्ये तो मोजला जातो बरोबर, आणि सर्व उत्पादन संस्था आहे त्यांचं एका वर्षातील जे काय घटक किमतीनं मोजलेलं निव्वळ मूल्यवर्धित आहे त्यांच्या बेरजेला आपण स्थूल देशांतर्गत निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतीनं मोजलेले किंवा एन डी पी आहे तो फॅक्टर कॉस्टला काढला आपण एन डी पी असं त्याला म्हणतो. मग ते काढताना कसं करतं, जसं आपण जी डी पी फॅक्टर कॉस्टला काढला त्यात काय केलं आपण की जो काही जी डी पी हा आहे मार्केट प्राईसचा त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस केलं त्यात अनुदान ॲड केलं मिसळून, म्हणजे आपण जी डी पी जो आहे तो फॅक्टर कॉस्टला, हे फक्त शब्द लक्षात ठेवा जी डी पी मी फॅक्टर कॉस्ट म्हणतोय म्हणजे बाजारभावाला मोजला जो का आपण जी डी पी होता तो जर कसा काढला तर आपण त्यात काय केलं की मार्केट प्राईजला नाही घटक किमतीला मोजला जी डी पी आपण कसा काढला बघा, तर बाजारभावाला मोजला जो का जी डी पी आहे त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर आपण वजा केले आणि त्यामध्ये अनुदान मिसळलं. तर त्याच पद्धतीनं एन डी पी मध्ये आपण काय बघतोय तर एन डी पण सुद्धा आपण एन डी पी जो आहे तो घटक किमतीला मोजला एन डी पी कसा काढला, तर त्याच्यामध्ये आपण बघा जो काय बाजारभावाला मोजला एन डी पी आहे त्याच्यामधून आपण अप्रत्यक्ष कर वजा केले आणि त्यात अनुदान मिसळलं बरोबर, अप्रत्यक्ष कर त्यातून वजा केले आणि त्यात आपण अनुदान मिसळलं, तेव्हा आपण निव्वळ देशांतर्गत उत्पाद किंवा एन डी पी आहे जो की
घटक किमतीनं मोजलेलं ते काढलं आपण. म्हणजे हे तुम्हाला आता क्लिअर झालं की NDP आणि GDP फॅक्टर कॉस्टचा. आता बघा, ही राष्ट्रीय उत्पादनाची संकल्पना आहे. राष्ट्रीय उत्पादनाची संकल्पना ती आता आपल्याला बघायची. थोडक्यात ती बघण्याअगोदर बघा आपण, तुम्हाला ह्या दोन गोष्टी क्लिअर सांगतो का. आपण चार पॉईंट बघितले होते एका सरळ ह्याच्यामध्ये, म्हणजे GDP चे चार पॉईंट. आता हे मुद्दे कन्फ्युजन भरपूर होतं, त्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला रिपीट सांगतो, त्या लक्षात कशा ठेवायच्या किंवा त्या आता अजून एकदा आपण त्याचे रिव्हिजन घेऊ, जाणून घ्या त्या, आणि हे विसरता कामा नाही, कारण ह्याच्यावर आता भरपूर आपलं डिपेंड आहे बोलतो इकॉनॉमिक्स. बघा आता GDP NDP आपण प्रामुख्याने दोनच गोष्टी बघितल्यात, GDP आणि NDP. मग GDP आणि NDP बघितलं, फक्त GDP आपण दोन GDP दोन पद्धतीने काढला होता. एक बाजार भाव बघितला होता, बाजार भावाला मोजलेला, आणि एक घटक किमतीला मोजलेला. NDP सुद्धा आपण दोन प्रकारे बघितला होता, एक बाजार भावाला मोजला आणि एक घटक किमतीला मोजला, बरोबर. म्हणजे आपण फक्त प्रॉपर दोन गोष्टी बघितल्या होत्या, GDP आणि NDP. GDP चा लॉन्ग फॉर्म आपण का बघितला होता, स्थूल देशांतर्गत उत्पाद. NDP चा लॉन्ग फॉर्म का बघितला होता आपण, NDP चा निव्वळ देशांतर्गत उत्पाद, बरोबर. या गोष्टी क्लिअर झाल्या. मग आता आपण पाहिलं नको GDP जो आहे तो GDP दोन प्रकारे काढला आणि NDP दोन प्रकारे कसा काढला ते एकदा बघू. किंवा आपण GDP जो आहे तो GDP पहिल्यांदा GDP आणि NDP, आता सुरुवातीला आपण GDP आणि NDP मार्केट प्राईसचं बघू, आणि त्यानंतर GDP आणि NDP फॅक्टर कॉस्टचं बघू. म्हणजे आता हे झालं आपलं, पण तुम्हाला एक थोडक्यात रिव्हिजन सांगतो. बघा मग आता पहिल्यांदा आपण बघितलं GDP मार्केट प्राईसचा, स्थूल देशांतर्गत उत्पाद. त्यावेळेस आपण डेफिनेशन काय बघितलं की देशाचं जे काय आर्थिक प्रक्षेत्र आहे, तर देशाच्या आर्थिक प्रक्षेत्रामध्ये ज्या काय सर्व उत्पादन संस्था आहेत, तर अशा उत्पादन संस्थांचं एका वर्षातील बाजारभावाला मोजलं जे काय स्थूल मूल्यवर्धित आहे, त्यांच्या बेरजेला आपण काय म्हणतो, स्थूल देशांतर्गत उत्पाद किंवा GDP. कसला? तर मार्केट प्राईसचा, म्हणजे बाजारभावाला मोजलेला स्थूल देशांतर्गत उत्पाद. कळलं? GDP बाजारभावाला मोजलेला कसं काढायचा तो कळलं. मग त्यात त्यांनी अजून दुसरी व्याख्या सांगितली होती थोडक्यात, म्हणजे तुम्हाला GDP आता हे डेफिनेशन कळले, बाजारभावाला मोजलं म्हणजे स्थूल मूल्यवर त्यांची बेरीज करायची, एका वर्षातील बाजारभावाला मोजल्या स्थूल मूल्यवर त्यांची बेरीज करायची. किंवा त्यांनी अजून एक सांगितलं बघा की जे काय अंतिम वस्तू आहे त्या एका वर्षातील बाजारभाव, म्हणजे एका वर्षातील हे सर्व देशाचं आर्थिक प्रक्षेत्र हे ती गोष्टी सेम येणार. देशाचं आर्थिक प्रक्षेत्र सर्व उत्पादन संस्थांचं एका वर्षातील जे काय अंतिम वस्तू किंवा सेवा आहे त्या अंतिम वस्तू किंवा सेवांच्या बेरजेला काय म्हणतो आपण, त्यांची जर बेरीज त्या बेरजेला सुद्धा आपण स्थूल देशांतर्गत उत्पाद किंवा GDP असं म्हणतो. हे सुद्धा आपण पाहिलं होतं, बरोबर. त्याला सकल घरेलू उत्पाद असं सुद्धा आपण म्हटलं होतं GDP मध्ये, बरोबर. मग मार्केट प्राईजला म्हणलं GDP, तुम्हाला थोडक्यात एवढं कळालं की स्थूल देशांतर्गत उत्पाद किंवा GDP त्याला मार्केट बाजारभावाला मोजलेला हे तुम्हाला कळालं असं. थोडक्यात त्यात लक्षात ठेवायचं एवढंच की स्थूल मूल्यवर त्यांची त्यात बेरीज करायची, बाजारभावाला मोजलेल्या स्थूल मूल्यवरती त्यांची बेरीज करायची, बरोबर. आता आपण त्यामध्ये मार्केट प्राईजमध्येच काय बघितलं होतं, अजून आपण NDP बघितलं होता. NDP सुद्धा सेम आहे, देशाचं आर्थिक प्रक्षेत्र आहे, सर्व उत्पादन संस्था आहे, एका वर्षामध्ये त्यांचं जे काय निव्वळ मूल्यवर त्यांची बेरीज आहे त्याला आपण बेरजेला काय म्हणतो, निव्वळ देशांतर्गत उत्पाद किंवा NDP असं म्हणतो, बरोबर. हा भाग बघितला होता NDP, मग NDP निव्वळ देशांतर्गत उत्पाद आपण त्यातमध्ये क्लिअर डेफिनेशन त्यांची बघितली होती, बरोबर. पण त्यामध्ये आपण काय केलं होतं की निव्वळ देशांतर्गत उत्पाद काढताना आपण काय केलं की स्थूल मूल्यवर्धित स्थूल देशांतर्गत उत्पादनमधून घसारा वजा केला होता. क्लिअर कळलं हे? म्हणजे निव्वळ देशांतर्गत उत्पाद किंवा NDP मार्केट प्राईजला मोजताना आपण घसारा वजा केला होता. क्लिअर कळालं असं तुम्हाला? मग NDP काढताना मार्केट प्राईजला काढताना आपण काय केलं की स्थूल देशांतर्गत उत्पाद जो काय GDP आहे त्या GDP मधून आपण काय केलं मायनस घसारा केला, मग आपला निव्वळ देशांतर्गत उत्पाद NDP आपला मार्केट प्राईजला मिळाला होता. ह्या दोन गोष्टी कळल्या. डेफिनेशनच्या बाबतीत काय फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, तिथं स्थूल मूल्य GDP मध्ये स्थूल मूल्यवर त्यांची बेरीज केली जाते, या ठिकाणी निव्वळ मूल्यवर त्यांची बेरीज केली जाते GDP आणि NDP मध्ये मार्केट प्राईजला. फक्त हे बाजारभावाला मोजल्या दोन्ही गोष्टी केल्या जातात. मग आता आपण परत बघितलं घटक किमतीला मोजलेलं
दोन्ही गोष्टी, घटक किमतीला मोजला काय बघितलं, जीडीपी, आणि घटक किमतीला मोजला आपण एनडीपी बघितला. मग घटक किमतीला मोजला एनडीपी बघितला, त्यामध्ये काय सांगितलं त्यांनी, सेम देशाच्या आर्थिक परक्षेत्र आहे, सर्व उत्पादन संस्था आहेत, कारण एका वर्षामध्ये घटक किमतीला मोजलेल्या स्थूल मूल्यवर्धनाच्या बेरजेला आपण स्थूल देशांचा उत्पाद किंवा जीडीपी असं त्याला म्हणतो, बरोबर, हे बघितलं होतं. मग आता बघा, त्या ठिकाणी आपण बाजारभावाला मोजलं होतं, या ठिकाणी घटक किमतीला मोजलं होतं, म्हणून आपण हा जीडीपी फॅक्टर कॉस्टचा समजतोय, म्हणजे त्यात तो काढला जातो. मग आता हा जीडीपी आहे, जीडीपी जाय तो जीडीपी फॅक्टर कॉस्टला काढला जो जीडीपी आहे, किंवा बाजार घटक किमतीला मोजला जीडीपी आहे, तो काढताना आपण काय केलं, तर स्थूल देशांतर्गत उत्पाद जे आहे मार्केट प्राईसचं, स्थूल देशांतर्गत उत्पाद म्हणजे आता बघा, स्थूल जो काय जीडीपी आहे, आता मी जे फॉर्म्युला सांगितलं असतो, फॅक्टर कॉस्टला मोजलं जो काय जीडीपी आहे तो काढताना आपण काय करतो, तर मार्केट प्राईसला मोजल्या जीडीपी मधून अप्रत्यक्ष कर मायनस करतो आणि त्यात अनुदान ऍड करतो, त्यावेळेस आपल्याला फॅक्टर कॉस्टला म्हणजे बाजारभावाला मोजलेला जीडीपी मिळतो, घटक किमतीला मोजला जीडीपी मिळतो. म्हणजे घटक किमतीला मोजला जीडीपी काढताना आपला बाजारभावामध्ये मोजला जो काही जीडीपी आहे त्याच्यामध्ये अप्रत्यक्ष कर वजा करावा लागतो, त्यात अनुदान नेसावं लागतं, बरोबर. मग हे झालं जीडीपी फॅक्टर कॉस्टच्या बाबतीत. आता एनडीपी फॅक्टर कॉस्टच्या बाबतीत काय बघायचं, सेम देशाचे आर्थिक प्रक्षेत्र आहे, सर्व उत्पादन संस्था, एका वर्षामध्ये त्यांनी घटक किमतीला मोजले निव्वळ मूल्यवर त्यांच्या बेरजेला आपण काय म्हणतो, तर निव्वळ देशांतर्गत उत्पाद घटक किमतीला मोजले, किंवा मग एनडीपी फॅक्टर कॉस्टला मोजला, हे आपण त्याला म्हणतो, डेफिनेशन चालू. मग त्यामध्ये सुद्धा फॉर्म्युला कसं आहे बघा, जर आपण निव्वळ देशांतर्गत उत्पाद म्हणजे घटक किमतीला मोजलं निव्वळ देशांतर्गत उत्पाद काढायचं असेल, तर आपल्याला काय करावं लागतं, जे काय स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे, काय म्हणते मी, स्थूल देशांतर्गत उत्पाद आहे मार्केट प्राईजला मोजलेलं, त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस करून अनुदान त्यात ॲड करावं लागतं, बघा, सॉरी, निव्वळ देशांतर्गत उत्पाद जे आहे, निव्वळ देशांतर्गत उत्पाद मार्केट प्राईजचं, त्याच्यामधून अप्रत्यक्ष कर मायनस करून त्यात अनुदान ॲड करावं लागतं. म्हणजे दोन गोष्टी लक्षात आल्या, की जीडीपीमध्ये फॅक्टर कॉस्ट जीडीपी काढताना त्याच्यामधून फॅक्टर कॉस्ट जीडीपी काढायचा असेल तर त्यामधून काढताना जो मार्केट प्राईसच्या जीडीपीमधून अप्रत्यक्ष कर मायनस केले आपण अनुदान निघत, तसंच फॅक्टर कॉस्टचं एनडीपी काढताना मार्केट प्राईसचं एनडीपीमधून अप्रत्यक्ष कर मायनस करून त्यामध्ये अनुदान ॲड केलं जातं. मग जीडीपी आणि एनडीपीमध्ये हा फरक झाला, म्हणजे आपण जीडीपी हा मार्केट प्राईसचा बघितला, एनडीपी मार्केट प्राईसचा बघितला, आणि जीडीपी फॅक्टर कॉस्टचा बघितला, एनडीपी फॅक्टर कॉस्टचा बघितला, तर ह्या गोष्टी क्लिअर केल्या. आता मग काय करायचं, जर राहिला पार्ट आहेत आपण पुढच्या लेक्चरमध्ये, हे तुम्हाला समजलं असेल तर लेक्चर कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटू. थँक्यू.